नमस्ते. मैं टोमॅटोची चटणी करते आहे, म्हणजेच भाजी. हे त्याच्यासाठी टोमॅटोच्या भाजीसाठी म्हणजे चटणीसाठी हे लागणारे साहित्य आहे. हे टोमॅटो आहेत. हे 5-6 टोमॅटो घेतले आहेत मोठे मोठे कापून, कारण टोमॅटोचीच करायची आहे ना भाजी चटणी. आणि त्याच्यामध्ये आहे ना ती कशी एकदम पिघळून जातात, त्याच्यामुळे आहे ना त्याच्यासाठी 2 बटाटे घेतले आहेत, म्हणजे साल काढून अशी बारीक करून घेतले आहेत. हे कांदे आहेत. हे 3 कांदे घेतले आहेत. म्हणजे टोमॅटोच्या चटणीमध्ये आहे ना कांदे जास्त लागतात, म्हणजे आपण घ्याल तेवढे. म्हणजे मी आपले 3 घेतले आहेत मोठे मोठे. हे मीठ आहे, हळद आहे, आणि आहे ना मिरची घेतली आहे, 3 मिरची आणि 2 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत चेचून. आणि ही कोथिंबीर घेतली आहे, ही कोथिंबीर आहे. आणि हे तेल आहे, ते भाजीसाठी वापरायला तेल. आता मी तुम्हाला ते करून दाखवते. गॅस पेटवला आहे, त्याच्यावर त्यात कढई ठेवली आहे आणि थोडं तेल टाकते. तेल तापलं आहे. आता त्याच्यामध्ये मी हा कांदा टाकते. कांदा म्हणजे चांगला लाल व्हायला पाहिजे, चांगला भाजायला पाहिजे कांदा. कांदा लवकर भाजत नाही ना, त्याच्यामुळे काय करायचं, थोडं मीठ टाकायचं असं. हे बघा, हे असं थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे ते कांदा आहे ना पटकन भाजतो. हा कांदा भाजतोय ना, त्याच्यातच मी आता ही बटाटी टाकते. ही बघा बटाटी आहे बारीक केलेली. ही बटाटी म्हणजे कशी कांद्याबरोबर ती पण शिजून येतील. आता हे कसं 10 मिनटं याला शिजायला लागतील. मी त्याच्यावर झाकण ठेवते जरा, आणि म्हणजे वाफेने शिजतील लवकर म्हणून. म्हणजे कांदा पण त्याच्यामध्ये भाजेल आणि बटाटा पण शिजेल. तर दोन्ही कामं आहेत ना एकत्र होतील. थोडा गॅस कमी करते, थोडासा कमी करायचा, म्हणजे कसं कांदा करपायला नको म्हणून. असं झाकण ठेवायचं. बोलते आता बघूया जरा. असा कांदा आहे ना खाली लागतो, म्हणून आपण तिथेच उभं राहायचं आणि हलवत राहायचं जरा, म्हणजे बटाटे पण कांद्याबरोबर भाजून निघतात, शिजतात चांगली. आता कांदा पण चांगला झाला आहे, भाजला आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना मी गॅस बारीक करते. आता त्याच्यामध्ये हे मिरची आणि हे आहे ना, मिरची आणि लसूण घेतले आहे, ती टाकते. ते पण त्याच्यामध्ये भाजून येतील चांगले. आपण ढवळत नाही राहिला ना तर खाली असं लागतात ती बटाटी कांद्याबरोबर. आणि लगेच टोमॅटो टाकली ना, एकदम एकसाथ टोमॅटो वगैरे टाकली ना तर टोमॅटो मग एकदम पिघळून जाणार आणि बटाटे कच्चे राहणार. म्हणून पहिले बटाटे आहे ना ते शिजवून घ्यायचे वाफ लावून. अशी शिजली काय बटाटी बघायची आधी दाबून. तोपर्यंत मग परत जराशी वाफेवर ठेवायचं, एकदम बारीक गॅस करायचा नाही. आणि परत ठेवते जरासं, म्हणजे तिथेच उभा राहायचं आपण करताना. 1-1 मिनिटांनी आपण बघायचं ते शिजलं काय. आता मी परत आहे ना त्याच्यावर झाकण मारते, कारण ते बटाटे शिजलं नाही. आता परत झाकण खोलते आणि बघते. आता याच्यामध्ये मी आता टोमॅटो वगैरे टाकते सगळं. आणि कसं मग बारीक गॅस करून टोमॅटोला पाणी सुटतं ना, त्याच्याबरोबर ते बटाटे शिजून निघेल आणि टोमॅटो पण शिजेल. हे टोमॅटो आहे. ही हळद आहे, ही हळद टाकायची अर्धा चमचा. आणि हे मीठ टाकायचं थोडंसं.
कारण ते भाजी आलणार आहे ना, टोमॅटो आलतात म्हणून थोडं टाकायचं मीठ. कोथिंबीर आहे ती कशी नंतर टाकायची शेवटला, भाजी एकदम झाल्यावर. आता गॅस फास्ट करते कारण टोमॅटोला पाणी सुटेल ना. गॅस फास्ट केला आहे आता आणि सर्व आता हे मिक्स पण झालं आहे. आता थोडं झाकण ठेवते म्हणजे टोमॅटो पण शिजेल आणि बटाटा पण शिजेल. आता बघते झाली काय म्हणजे ती एवढ्यात होणार नाही आहे कारण त्याला पाणी सुटतं ना टमाट्याला. हे बघ ओली झाली आहे भाजी. ही कशी चटणी म्हटली तर एकदम सुकी पाहिजे ना, तर ते शिजायला पाहिजे म्हणून ढाकण मारून ठेवायचं आहे आणि ते पण बारीक गॅस करून 2-3 मिनिटासाठी बारीक करायचं आहे. आता गॅस जरा बारीक करते. चांगली सुकली आहे का? हे बघा मस्त सुकली आहे, छान झाली आहे भाजी. बटाटे पण शिजला आहे. हे बघा छान चटणीसारखी झालेली आहे, मस्त झाली आहे भाजी. गॅस बंद करते. आता खाली काढून दाखवते. टोमॅटोची भाजी आणि चटणी पण एकदम रेडी मस्त तयार झालेली आहे. अशीच बनवा आणि टिफिनला वगैरे नेऊ शकता तुम्ही.